आपलं शेर एकोपार करायचं एकीर करायचं मग आम्हाला 10 मिनिट आघाडी गाणं सादर केलं आणि आपण शेणच आवडलो परत आणि वन्स मोर या ठिकाणी पण हे रंगमंच पण आकाश चव्हाण, विशाल राठोड, सुमित राठोड, निखिल चव्हाण हे चारही आम्हाला धोरणदारीवर विनंतीच आहे की आपण समोर बेसून तुम्हाला सुद्धा आता सन्मान करायचा तर नॅशनल लेवल पर कबड्डी रंगचं अतिशय सुंदर तुम्हाला काम सर ऊच गाणं सादर करू છું ખાસ તમાર સારું ન ભાલા ન પરચી તલવાર ચાવચ ન ભાલા ન પરચી તલવાર ચાવચ તારે લોહી માઈ સેવાલાલ ચાવચ अरे तारे लोई माई गोर धर्म चावच भिया तारे लोई माई गोर माटी चावच न भाला न परची तलवार चावच न भाला न परची तलवार चावच अरे तारे लोई माई गोर धर्म चावच भिया तारे लोई माई गोर माटी चावच अरे तारे लोई माई शेवालाल चावच तारे लोई माई गोर धर्म चावच समाजे मासे वेद सूरवीर समाजे मासे वेद सूरवीर गोर धर्म सारू मर मिट गेर ये गोर धर्म सारू मर मिट गेर असो नेता विधाता विचारवंत चावच असो नेता विधाता विचारवंत चावच पण तारे लोई माई गोर माटी चावच पण तारे लोई माई गोर धर्म चावच पण तारे लोई माई शेवालाल चावच गोर धर्मेर वटावर झेडा गोर धर्मेर वटावर झेडा धर्मेरे सारू बळो राजबिंडा बळ मेरे सारू बळो राजबिंडा किसन भाऊ सरिको दान सूर चावच किसन भाऊ सरिको दान सूर चावच अरे तारे लोई माई गोर माटी चावच पण तारे लोई माई गोर धर्म चावच भिया तारे लोई माई राम राव चावच पण तारे लोई माई शिवालाल चावच न भाला न परची तलवार चावच न भाला न परची तलवार चावच अरे तारे लोई माई गोर माटी चावच या तारे लोई माई गोर धर्म चावच या तारे लोई माई शिवालाल चावच या तारे लोई माई राम राव चावच धन्यवाद. एक